नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे। तर मित्रांनो, मी आहे आता नांदगावला आणि आपण आता चाललो आहोत मुंबईला। तर आज भरपूर गर्दी आहे रविवार असल्यामुळे, त्यामुळे मला बसचं तिकीट मिळताना भरपूर कठीण झालं। तरी पण एक आमचे मित्र होते सुकांत म्हणून, तर त्यांनी तिकीट दिलं ॲडजस्ट करून। तर आपण आज प्रवास करणार आहोत श्री ट्रॅव्हल्सने। तर श्री ट्रॅव्हल्सबद्दलची आपण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देऊ आणि त्याचबरोबर ही ट्रॅव्हल्स कोणत्या रूटने जाते, कसा प्रवास होणार आहे ते देखील नक्की तुम्हाला सांगू। तर या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। 5:30 वाजले आहेत आणि पहिली गाडी इली शिवरामेश्वर। ही आचऱ्याची गाडी असा, आचऱ्यावरून येता आणि मागच्या व्हिडिओत बघितलेला आपण की ही रत्नागिरी मार्गे गेलेली पालीवरून रामेश्वर, नंतर इथे असा ठाणेश्वर, तर ही विरारला जाता बस। ही असा देवगड बोरिवली आपल्या देवगड डेपोची गाडी असा, सीटर प्लस स्लीपर असे दोन वेरियंटमध्ये असा, मस्त एकदम सॉलिड। आज जरा लेट झाल्यासारखे वाटतं, आता 6 वाजले आहेत, 6:30 वाजल्यात आणि बस येऊचा टाईम झालेलो असा। आत्ताच फोन येलेलो आणि इकडे आता कुमारशेठ परत शिरगावाक जातलो। भरपूर वेळ थांबलो, माका वाटलं काय 5:30 पर्यंत येत बस। मस्तपैकी आम्ही एकदा चहा पण पियालो, कोकण रत्न अमृततुल्य। आणि आता इकडून थोड्या वेळात येतली आणि बघूया कुठल्या रूटने जातात, ती मुंबई गोवा हायवेने जातात की कोल्हापूर मार्गे। और दूसरा कोणती म्हणजे आता मी इकडे पुढे येऊन बसलो आहे। माझी मागची सीट आहे 30 नंबर। आज गाडी पूर्ण पॅक आहे, तर मागे मी सामान वगैरे बॅग वगैरे ठेवून आता पुढे केबिनमध्ये बसलो आहे। तर आपण केबिनमधून पूर्ण व्ह्यू एन्जॉय करणार आहोत या बसच्या प्रवासाचा। तर आता आला आहे तरळे आणि तरळेवरून आपण राईट घेऊन कोल्हापूर मार्गे जाणार आहोत, म्हणजे गगनबावडा घाट, त्याच्यानंतर कोल्हापूर, सातारा, पुणे मार्गे आपण मुंबईला जाणार। तर मगाशी मी सुकांत धुरे यांच्याबद्दल बोललेलो, तर ते इथे आपल्याला भेटतील। तुम्हाला जर बसच्या सीट्स तिकीट्स वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही त्यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा। तर मंडळी, इकडे श्री गांगेश्वर म्हणून दुकान आहे, तर या ठिकाणी आपल्याला खाजा वगैरे, मालवणी खाजा, काजूगर वगैरे सर्व मिळू शकतात। त्यासोबत आपल्याला पाणी वगैरे कोल्ड्रिंक्स पाहिजे असतील तर ते देखील मिळू शकतात। आणि आपण आता इकडे थांबलो आहे, श्री ट्रॅव्हल्स आहे आपली, 9797 नंबर आहे आणि आपण आता कोल्हापूर मार्गे चाललो आहे। हा इकडे तरळेचा ब्रिज आहे आणि त्याच्यानंतर हा आहे इथे गगनबावडा कोल्हापूर रस्ता। तर आता चला, इकडे सीट्स आहेत 2, त्याच्यामुळे गाडी थांबली आहे। थोड्याच वेळात आपल्या प्रवासाला सुरुवात होईल। तर आता आपण निघालो आहे तरळेवरून, कोल्हापूर रोडला आहोत आणि आज आपल्यासोबत ड्रायव्हर आहेत सनी दादा। तर ते यूपीचे आहेत, म्हणजे उत्तर प्रदेश। तर ते आज बस चालवतात आणि त्यांच्यासोबत आहेत जयंतीन दादा, हे आहेत राजस्थानचे। तर अशा आपण 2 या दादांसोबत प्रवास करणार आहोत। मस्त मजा एन्जॉयमेंटमध्ये आपण प्रवास करणार आहोत। आणि हा रोड कसा आहे म्हणजे गगनबावडा कोल्हापूर, तर त्याचे देखील आपण तुम्हाला अपडेट्स देऊ। तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर अजून एक आपल्यासोबत मित्र आहे, तर त्याची ओळख मी देतो करून। आपली सीट आहे ही VIP सीट मस्तपैकी। तर आपण या सीटवर राहून मस्तपैकी, इकडे विंडो आहे, तर इथे बसून आपण तुम्हाला पूर्ण अपडेट्स देणार आहोत। आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यामुळे चंद्र पूर्णाकृती आहे आणि आपण प्रवास करतोय कोल्हापूर, तरळे कोल्हापूर मार्गाने। आता पुढे बघूया की रस्ता कोणत्या प्रकारे आहे तो। आपल्या तरळ्या कोल्हापूर रस्त्याची कंडिशन बघा, पूर्ण खड्डेच आहेत, फुल बेकार परिस्थिती आहे। आणि म्हणजे मुंबई गोवा हायवेने खड्डे आहेत म्हणून कोल्हापूर मार्गे गाडी काढतात सर्वजण। पण आता हा कोल्हापूरपर्यंत रस्ता देखील तसाच आहे थोडाफार, म्हणजे घाटात पण मागच्या वेळेस भरपूर खराब होता रस्ता। आता इथे घाटाच्या पायथ्याशी देखील रस्ता खराब आहे आणि घाटात आणि पुढे काय कंडिशन आहे ते आपण व्हिडिओत बघूया। पुढे फुल खड्डे। हो, आपण आता आलो आहोत
वैभववाडीच्या रेल्वे ट्रॅकजवळ. हे क्रॉसिंग आहे इथे आणि जस्ट थोड्या वेळापूर्वी ट्रेन क्रॉस झाली त्यामुळे हे सर्व ट्रॅफिक आहे. वाव, चला रेल्वे क्रॉसिंग आता आपण क्रॉस करतो. इकडे तर खड्डे आहेतच, मागे पण भरपूर ठिकाणी खड्डे मिळाले, रस्ता जरा खराबच होता. आणि इथे आपल्यासोबत आहे प्रणय झोरे आणि सनीभाई. तो सनीभाई आज गाडी चालवणेवाले आहे आणि प्रणय हा विजयदुर्गचा आहे, होय ना? हा पेंढरी गाव. ओके, विजयदुर्गातील पेंढरी गावातील आहे, म्हणजे आपलंच आहे. आणि श्री ट्रॅव्हल्सवर आहे, क्लिनिंगचं वगैरे काम करतो. ड्रायव्हर आहेत सनी आणि त्यांचं नाव विसरलो मी, जे राजस्थानचे आहेत. तर आपण आता या सर्वांसोबत प्रवास करणार आहोत मस्त केबिनमध्ये बसून. माझी सीट आहे मागे रिझर्वेशनची, पण तरी पण मला केबिनमध्ये बसायला आवडतं आणि मी ही कॉर्नरची सीट पकडलेली आहे इकडे. आणि माझ्यासाठी खास प्रणय तिथे बसलाय मध्ये. थँक्यू. हा एक जरा डेंजर टर्न आहे वैभववाडीचा, म्हणजे एकदम यू टर्न आहे, यू पिन टाईपमध्ये. तर आपण आता वैभववाडीमध्ये पोहोचू आणि त्याच्यानंतर मस्तपैकी गगनबावडा करुळ घाटाचा प्रवास एन्जॉय करू. ही आहे अक्कलकोट देवगड आमच्याकडे जाणारी शेवटची बस. ही बस चुकली म्हटल्यावर नंतर तुम्हाला नांदगाववरून किंवा तरळेवरून ऑटोने किंवा अदर काहीतरी ऑप्शन करावा लागतो, अशी बसची आयडेंटिटी आहे. ही आहे वैभववाडीची बाजारपेठ, इथे आतमध्ये आहे. आणि हे सर्व मगाशी पुढे थांबलेले ट्रक आणि बसेस आहेत, भरपूर वेळ थांबलेले. डॉल्फिनवाला ट्रकला ओव्हरटेक करतो, गेला बससाठी. हे ट्रक आपल्या इकडून दगड वगैरे घेऊन जातात, वाळू, त्याच्यानंतर दगड, त्यामुळे भरपूर स्लो. आणि गगनबावडा घाटात भरपूर ठिकाणी बंद पडतात लोडेडच्या गाड्या. आम्ही देखील आता यांना ओव्हरटेक करून पुढे चालणार. असे मध्येच एकदम खड्डे येतात. मोठ्या गाड्यांना तेवढा प्रॉब्लेम होत नाही, पण छोट्या गाड्या एकदम आदळतात. इकडे टर्न पण भरपूर शार्प आहे. डॉल्फिनवाल्याने त्या ट्रकवाल्याला देखील ओव्हरटेक केलं. खड्डेच खड्डे. आता आपण करुळ घाटाच्या पायथ्याशी आहोत आणि आता इकडे पुढे चेकपोस्ट लागणार आहे. चेकपोस्टच्या अलीकडे रस्ता खूपच खराब आहे, म्हणजे समोरील टू व्हीलरवाला देखील बघा किती सावकाश चालला आहे. आणि इथे रस्त्यावर तर पूर्ण खडी आलेली आहे वरती आणि एवढे मोठे खड्डे पडलेले आहेत की एखादी मोठी फोर व्हीलर देखील खड्ड्यात जाईल, पूर्ण टायरसही. आणि बापरे, आता चांगला रस्ता आपल्याला हायवेलाच मिळतो की गगनबावडा घाट करुळ घाट क्रॉस केल्यानंतर मिळतो ते आता बघूया. आणि घाटामध्ये देखील काय परिस्थिती आहे ते देखील बघावं लागेल, कारण आता धुकं पडायला सुरुवात झालेली आहे आणि घाटाची देखील काय परिस्थिती आहे ती बघूया. जस्ट आता आपण चेकपोस्ट क्रॉस केलं, डॉल्फिनवाल्याला मागे थांबवलं आहे. आपल्या सिंधुदुर्ग पासिंगच्या ज्या गाड्या आहेत त्यांना थांबवत नाही, बाकी गोव्याच्या गाड्या आहेत त्या इथून चेक करून पाठवतात. आणि इथून आता पायथ्याशी तर रस्ता चांगला आहे. हल्लीच एक मागच्या आठवड्यात आमच्या व्हिडिओला कमेंट होती, आम्ही गगनबावडा घाटाचा व्हिडिओ बनवलेला, त्यामध्ये ते गृहस्थ बोलत होते की या घाटाला गगनबावडा घाट म्हणतात. तर त्यामध्ये आमचा देखील थोडासा जरा प्रॉब्लेम झाला. गगनबावडा हे आपल्या कोल्हापूर हद्दीत येतं, म्हणजे घाटाच्या माथ्यावर, आणि करुळ हे पायथ्याचं गाव आहे. तर तुम्ही देखील कमेंट करून सांगा की हा करुळ घाट आहे की गगनबावडा घाट आहे. आम्ही मोस्टली गगनबावडा घाटच बोलतो आणि करुळ घाट देखील बोलतो. भुईबावडा घाट आहे तो बाजूचा आहे, म्हणजे तिकडून आपण खारेपाटणला एक्झिट घेतो. तर तुम्ही देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आतापर्यंत तरी रोडची कंडिशन उत्तम आहे. आता घाटाच्या टॉपला बघूया आपण की कोणत्या प्रकारे रस्ता आहे, त्याचबरोबर धुकं वगैरे काय परिस्थिती आहे. चेकपोस्ट सोडल्यानंतर 1 किलोमीटर पण चांगला रस्ता नव्हता आणि लगेच आता खड्डे चालू झालेत.
आणि जे फिलिंग केलेलं आहे ते देखील हे तांब्या दगडाचं फिलिंग आहे केलेलं. मोठमोठे दगड हे रस्त्यावरती आलेत आणि ओव्हरऑल कंडिशन तर भरपूर खराब आहे रोडची. कोजागिरीचा चंद्र, आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि चंद्र एकदम पूर्ण स्थितीत आहे त्याच्या. आणि आपण प्रवास करतोय गगनबावडा रस्त्यातून. सुंदर असा प्रवास आहे मंडळी. आणि आता थोडासा गारवा देखील जाणवायला लागलेला आहे हवेत. मगाशी पायथ्याशी होतो त्यावेळी थोडंसं गरम होत होतं, पण आता इकडे हळूहळू गारवा जाणवतो. आणि आता घाटाच्या माथ्यावर गेल्याच्या नंतर देखील बघूया. मी तर जॅकेट वगैरे माझं ठेवलं आहे सोबत, कारण मागच्या वेळी ज्यावेळी आम्ही सातारा वगैरे इथे होतो जेवायला थांबलेलो तर त्यावेळी भरपूर थंडी होती, गार वाटत होतं. आणि ते पण याच आता सप्टेंबरच्या एंडिंगला. आता ऑक्टोबर आहे चालू. अरे बापरे, हे बघा एकदम झाडच मध्ये आडवं आलं आहे. बस घ्यावं लागते आपल्याला. झाडाची फांदी बघा पूर्ण रस्त्यावरच आली आहे. तर आता दादाने रिवर्स घेतली आहे गाडी आणि आता साईडने काढणार. कठीण एकदम. समोरून जर गाडी आली तर काच समोरची फुटू शकते, एवढी जाड फांदी होती. आणि त्यात या दरडी कोसळलेल्या होत्या. या पावसामध्ये कोसळलेली ही दरड. आम्ही ऑगस्टमध्ये कोल्हापूरला गेलेलो त्यावेळी कोसळलेली होती ही दरड. आणि आपण मंडळी या व्हिडिओमध्ये कोणताही बॅकग्राऊंड म्युझिक यूज करणार नाही आहोत, कारण मागच्या ठाणेश्वरच्या व्हिडिओ देखील आम्ही बोललेलो की जी आमची मंडळी आहे, जो आमचा सबस्क्रायबर वर्ग आहे, त्यांना गाडीचा आवाज साऊंड ऐकायला आवडतं. म्हणजे त्यांना प्रत्यक्षात गाडीमध्ये बसलेल्याची अनुभूती येते. अरे बापरे, भरपूर मोठा खड्डा होता आणि गाडी खालून लागली. बघा ही दरड कोसळलेली आहे आणि खूप मोठमोठे दगड देखील खाली रस्त्यावर आलेले होते. ही पावसाच्या वेळी कोसळलेली दरड. आणि हा घाट देखील जवळपास 8 ते 10 दिवस बंद होता. आणि ही रोडची कंडिशन काय चांगली नाहीच आहे, भरपूर खराब. म्हणजे आम्ही एकदम डुलतोय, जशी पाण्यामध्ये होडी डुलते त्याप्रकारे बस डुलते पूर्ण. आणि ड्रायव्हरना देखील भरपूर त्रास होतो आहे. म्हणजे एका खड्ड्यातून गाडी वाचवली तर दुसऱ्या खड्ड्यामध्ये जाते आणि भरपूर ठिकाणी खाली खासते गाडी, कारण खड्डेच त्या प्रमाणात मोठे आहेत. अरे बापरे, भयंकर परिस्थिती आहे रस्त्याची. आपण आता घाट माथ्यावर पोचलो आहे आणि मगाशी मी बोललेलो की घाटामध्ये भरपूर ठिकाणी अशा गाड्या बंद पडलेल्या दिसतात आपल्याला. आणि मेकॅनिकल वगैरे येऊन त्या गाड्या व्यवस्थित करतायत. म्हणजे ड्रायव्हर वगैरे थांबले. समोरची गाडी देखील मला वाटतं बंद पडलेली असणार, कारण रस्त्याची कंडिशन तशी बेकार आहे की लोडिंगच्या गाड्या तर बंद पडतातच होतात. पंक्चर होणे, गाडीचा एक्सेल वगैरे तुटणे किंवा इतर काही प्रॉब्लेम. अत्यंत भरपूर कठीण परिस्थितीमध्ये या घाटातून सर्वजण प्रवास करतात. त्यापेक्षा आपण मागच्या वेळी आंबा घाटाने गेलेलो तर तो आंबा घाट खूप चांगला होता, खूप सुस्थितीत होता. आता जवळपास 85% खराब आहे. तो तरी 10 ते 15% फक्त खराब होता, पण एवढी वाईट अवस्था नव्हती आंबा घाटाची. आता या बसचे सीट सर्व फुल झाल्यामुळे आम्ही तरळे गगनबावडा घाटाने येतो आहे. जर काही बसेस असतात त्या लांजा, त्याच्यानंतर चिपळूण वगैरे खेड अशा ठिकाणचे सीट असतात, त्याच्यामुळे त्यांना कंपल्सरी मुंबई गोवा हायवेने प्रवास करावा लागतो. नाहीतर रिकामी गाड्या नेणे परवडत नाही. किती स्लो चाललं होतं. आपण पुढे 2 ट्रक आहेत आणि या घाटामध्ये ओव्हरटेक करायला तर भरपूर रिस्कीच आहे, कारण त्या ठिकाणी उजव्या बाजूला खोल दरी आहे आणि रस्ता देखील खूप खराब आहे. मला भरपूर रिस्की ओव्हरटेक करतो इथे, भरपूर रिस्की, कारण उजव्या बाजूला भरपूर खोल दरी आहे आणि त्यात ही लोडिंगची गाडी आहे, तरी देखील वळणाला ओव्हरटेक करतो. खूप डेंजर. आता आपण पोचलो आहोत गगनबावडा करूळ घाटाच्या माथ्यावर. आणि अरे बापरे, ट्रक अडकला.
भरपूर कठीण अशी परिस्थिती आहे रोडची, त्याच्यामुळे आता तो ट्रक अडकलेला. आणि हा एक U-पिन बेंड आहे, म्हणजे इकडे भरपूर गाड्यांना त्रास होतो तो बघा. त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे, कारण ती गाडीवरती चढत नाही आहे, टर्न बसत नाही आहे. आम्ही देखील रस्ता राहिला इथे आणि आम्ही रस्त्याच्या राईट साईडनं म्हणजे दुसऱ्या ऑपोजिट साईडने आम्ही टर्न घेतो. फुल बेकार परिस्थिती आहे. बापरे. आणि आता इथे थोडंफार धुकं आहे, थोडंफार इथे धुकं आहे, जास्त धुकं नाही आहे. आता इथून बघूया कसा रस्ता आहे तो कोल्हापूरपर्यंत. आता आपण घाट माथ्यावर आलो आणि कोल्हापूरच्या हद्दीमध्ये आपण प्रवेश केला. इथे आपल्या सिंधुदुर्गची हद्द संपते आणि आता आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करतोय. इथून पुणे 290 आणि मुंबई ही 495 किलोमीटर आणि कोल्हापूर आहे 55 किलोमीटर. चला आता थोडासा चांगला रस्ता मिळेल अशी अपेक्षा आहे. बघूया. आता आपण आलो आहोत गगनबावडा आणि इथे धुकं आहे आणि आता आपली गाडी चालली आहे हॉटेलला. तर इकडे जेवून मग नंतर आपण पुढील प्रवास करणार आहोत. इकडे थोडंफार धुकं आहे, मग अशी घाटामध्ये अजिबात आपल्याला धुकं भेटलं नाही. आम्ही ऑर्डर केलं आहे अंडा मसाला आणि रोटी, 4 रोटी. तर आम्ही सिंगलच एक अंडा मसाला ऑर्डर केलेला, पण इकडे आपल्याला आपले कुणकेश्वरचे गाववाले भेटलेत मालक. होय ना? हो. ओके. तुम्ही कुठे चाललात? मी आता मुंबईला जातो. मुंबईला. तुम्ही मुंबईला असता की गावी? मी मुंबईला असतो. मुंबईलाच असता. ओके. गावी आता सहज म्हणजे माझ्या वडिलांच्या वडिलांचा वडील आहे. ओके ओके ओके. अस्थी घेऊन मी कुणकेश्वरला आलो आज सकाळी. हां. आणि तसंच मग आता मी निघालात परत. ओके. विसर्जन करून हां. काम करून मग कणकवलीला येऊन बस करून मी निघालो. बरोबर. ओके. तर आम्ही आता 2 गाववाले भेटल्यामुळे आम्ही एकच हे मागवलं, नाहीतर मी व्हेजमध्ये मागवलेलं आहे. सॉरी, म्हणजे एक वेगळा, आणि काका मागवणार होते थाळी. तर आम्ही दोघांनी एक सिंगलच केला, म्हणजे बरं, आता टेन्शन नाही. चला आता मी जेवून पुढच्या प्रवासात लागतलो, तर तेव्हा आपण भेटू. चला आता गाडी निघते. इकडे आम्ही गगनबावड्याला जेवायला थांबलेलो, सोबत मुजावर देखील आहे. आणि आता सर्व पॅसेंजर्स परत आपापल्या सीटवर बसत आहेत आणि आता ड्रायव्हर देखील चेंज होणार आहेत. मगाशी सनीभाई गाडी चालवत होता आणि आता दुसरे काका गाडी चालवणार आहेत. आता आपण त्यांची देखील ड्रायव्हिंग बघूया कशी आहे ती. तर आता आपण जस्ट जेवून निघालो आहे आणि त्याच्यानंतर इकडे सनीभाई आराम करणार आहेत. सनीभाई, आप कब तक आराम करोगे? सुबह तक? 4 बजे तक 3 बजे तक. ओके. मतलब पनवेल से पहले पुणे तक. ओके. और अभी राजस्थान के भाई गाड़ी चला रहे हैं, तो अभी ये सुबह 4 बजे तक गाडी चलाएंगे. म्हणजे मी पण हिंदीमध्ये बोलतोय. आणि भाई तो काय झोपणार आहेस की नाईट? ओके. आज तुझी नाईट आहे, कारण कोल्हापूरला सीट्स आहेत. ओके. त्याच्यामुळे याला जागा राहावं लागणार आहे. तर तो देखील माझ्यासोबत जागा असणार आहे. मी कदाचित आराम करेन कोल्हापूर नंतर थोडासा. तर चला आता आपण मस्तपैकी प्रवासाची मजा घेऊया. एकदम सुनसान रस्ता आहे आता गगनबावडा ते कोल्हापूर. एकही गाडी नाही आहे आणि आता रात्रीचे 10 वाजले. 8 पार केल्यानंतर कोल्हापूर रोडला देखील खड्ड्यांनी काय आमची पाठ सोडलेली नाही आहे. या रोडवर देखील खड्डे आहेत, पण घाटापेक्षा कमी आहेत. घाटामध्ये तर भरपूर खराब होता रस्ता, पण इकडे काही अंतर पार केल्याच्या नंतर खड्डे मिळत आहेत. ते खड्डे असे आहेत की पूर्ण गाडी खाली घासते. बापरे बघा. आणि आता इकडे बाजूला खडी वगैरे टाकत आहेत. मला वाटतं यांचं काम काही दिवसात चालू करतील अशी अपेक्षा आहे. उलटा डुलते आहे गाडी बोडीसारखी. हा रस्ता बघा, इथे तर रोड नाहीच आहे, सर्व खड्डेच आहेत, पूर्ण खड्डे. आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि आपण पोचलो आहे रंकाळामध्ये. तर आता अजून 5 मिनिटात आपण कोल्हापूरला पोचू. कोल्हापूरमध्ये एक पिकअप आहे आणि त्याच्यानंतर मग गाडी नॉनस्टॉप पुणे बेंगलोर हायवेने
पुण्याला जाईल आणि नंतर मग मुंबई. तर आता कोल्हापूरपर्यंत जर आपण रस्त्याची कंडिशन बघितली तर साळवण फाट्यापर्यंत रस्ता ॲव्हरेज म्हणजे मध्ये मध्ये खड्डे होते, पण साळवण नंतर रस्ता थोडाफार चांगला होता. म्हणजे खड्डे थोडे कमी प्रमाणात होते, पण नॉर्मली आहेतच खड्डे. पण बाकी ट्रॅव्हलिंगसाठी तसा ठीक आहे. पण आंबा घाटपेक्षा आपला गगनबावडा करूळ घाट याची कंडिशन भरपूर खराब आहे. आंबा घाट त्यातल्या त्यात खूप चांगला आहे. तर तो जरा रत्नागिरी आणि राजापूर या साईडच्या लोकांसाठी तो प्रेफर म्हणजे चांगला असतो. म्हणजे सिंधुदुर्गातून वगैरे तर त्यांना आंबोली नाही तर गगनबावडा आणि फोंडा असेच ऑप्शन आहेत आपल्यासाठी. मंडळी, कोल्हापूर सिटीनंतर आपण आता आहोत पुणे बेंगलोर हायवेला. ही कोल्हापूरची एक्झिट आहे. म्हणजे आपण कोल्हापूर शहरातून आल्यानंतर या गेटमधून क्रॉस झाल्यानंतर हा समोरचा आहे हा पुणे बेंगलोर हायवे. इकडून आपण लेफ्ट घेऊन आता सातारा, त्याच्यानंतर पुणे आणि नंतर मग मुंबई असा आपण प्रवास करणार आहोत. आता जस्ट थोड्याच वेळात आपली गाडी पुणे बेंगलोर हायवेला लागेल. आता येईपर्यंत म्हणजे आपण नांदगाववरून प्रवास करतो आहे श्री ट्रॅव्हल्समध्ये. तर नांदगावपासून तरळेपर्यंत हा आपला हायवे कंप्लीटच होता, पण तरळे टू गगनबावडा घाट, करूळ घाट हा रस्ता अतिशय खराब होता. त्याच्यानंतर आपण घाट पार केल्यानंतर तिथे साळवण फाट्यापर्यंत मध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात खड्डे मिळाले आणि साळवण फाट्यानंतर कळे आणि कोल्हापूरला येईपर्यंत थोड्या प्रमाणात खड्डे होते. बाकी रस्ता ओव्हरऑल पूर्ण चांगला होता. तर आता पुणे बेंगलोर हायवेची आपण कंडिशन बघूया. पुणे बेंगलोर हायवेला मला वाटतं साताऱ्याच्या इथे थोडाफार रस्ता जरा खराब आहे, पण तो ॲव्हरेजली चालून जातं कारण तिकडे रिपेअर वर्क वगैरे रेग्युलर चालू असतं. तर आपल्याला आता पहिला लागणार आहे किनी टोल नाका, नंतर साताऱ्याचा टोल नाका, खेडशिवापूर आणि मग नंतर आपल्याला पुणे बेंगलोर पुणे मुंबई एक्सप्रेस आहे. तर असा आपण प्रवास करत जाणार आहोत. मित्रांनो, या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून देखील सांगा. पहिला टोल नाका आहे किनी. कोल्हापूर आपण क्रॉस केल्यानंतर पुणे बेंगलोर हायवेवरचा. टोल नाक्यानंतर आपण आता आलो आहे तासवडे. हा सातारा जिल्ह्यातील टोल नाका आहे आणि आता वाजले रात्रीचे 1. आता आपण तासवडे टोल नाका क्रॉस करतो. पुणे बेंगलोर हायवेवरचा तिसरा टोल नाका आनेवाडी हा सातारा जिल्ह्यातील आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 2 येतात टोल, एक तासवडे आणि दुसरा आहे हा आनेवाडी. पुढे आपल्या चालली आहे नीता ट्रॅव्हल्स वॉल्वो. आनेवाडी टोल नाक्यावर मस्तपैकी चहा प्यायलो. सुंदरशी चहा होती 10 रुपयामध्ये, बासुंदी चहा. आता आपण निघालो पुढे. इथून आता पुढे शिरवळ 44 किलोमीटर आहे आणि नंतर मग पुणे आणि पुणे नंतर मग मुंबई पुणे एक्सप्रेसवेने आपण मुंबईला जाऊ. कोल्हापूरमधून पुणे बेंगलोर हायवेला आल्यानंतर पहिला पुन्हा खंबाटकी. तर इथून पुणे आहे 70 किलोमीटर आणि मुंबई आहे 214 किलोमीटर. या घाटामध्ये फक्त 2च लेन आहेत आणि त्यामध्ये रस्त्यावर खड्डे वगैरे असतात. आणि समजा मोठा टँकर वगैरे असेल किंवा ट्रेलर वगैरे असेल तर भरपूर सांभाळून गाडी चालवावी लागते या ठिकाणी.
अंदाजे. आणि त्याच्यानंतर परत शार्प उतार. त्या उताराला देखील वळणं देखता येते त्यामुळे या पोर्शनमध्ये सांभाळून ड्रायव्हिंग करा. वाजलेत रात्रीचे आहे. आपण पोचलो आता शिरवायला. तिथून आता जवळच आहे पुणे. टोल नाका क्रॉस केल्यानंतर आपण पुण्यामध्ये एंट्री करणार. परत जोगळेकर हॉस्पिटल. पुणे बेंगलोर हायवेवरील शेवटचा टोल नाका खेड शिवापूर. आणि आता आपण थोड्याशा वेळात पुण्यामध्ये एंट्री करू. तर कोल्हापूरच्या लास्ट पिकअप नंतर आता पुण्यामध्ये पहिला ड्रॉप आहे आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट मुंबईमध्ये. तर म्हणजे खेड शिवापूर टोल नाक्यानंतर आपण आलो आहे आता कात्रजच्या बोगद्याच्या इथे. हा नवीन कात्रज बोगदा. आणि कात्रज बोगदा क्रॉस केल्यानंतर आपण पुण्यामध्ये एंट्री करतो. आणि पुणे आहे 20 किलोमीटर. पुण्याचे 20 किलोमीटर आहे. आलो आहे वाकडला. आणि आता ड्रायव्हर चेंज. आता सनीबाई बसत आहेत आणि जयंतीबाई आता आराम करतात. पहाटेचे 3:45 वाजले आणि आपण आता एंट्री करतोय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला. तर इथून हा आपला एक्सप्रेस हायवे चालू होतोय. चला आता आपण एक्सप्रेस हायवेची मजा घेऊया. आता आपण लोणावळा, त्याच्यानंतर खंडाळा आणि मग खालापूर टोल नाका. आणि त्याच्यानंतर मग आपण पनवेलमध्ये एंट्री करू. आणि पनवेलनंतर मग आपले ड्रॉप वगैरे चालू होतील. आणि आता गाडी चालवत आहेत सनी दादा. तर ते आता वाकडपासून ड्राईव्ह करत आहेत. आणि प्रणयची देखील झोप झालेली आहे पूर्ण. कोल्हापूरपासून मस्त झोपलेला. तर तो आता उठला वाकडला. आणि मी आणि बाकी सर्व जागे होतो. चला आता आपण मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेची मजा घेऊ.
जोगेश्वरी. जोगेश्वरीला आम्ही उतरणार आहे. प्रवास एकदम मस्त झाला. म्हणजे मी पूर्ण जागा होतो, मी केबिनमध्ये होतो. मागे सीट होती पण त्या सीटवर काही गेलो नाही कारण पुढे शूट काढायचं होतं त्याच्यामुळे. प्रवास एकदम मस्त होता. त्याच्यानंतर सनीदादा आणि एक सोबत होते, त्यांनी गाडी व्यवस्थित एकदम चालवली. आणि प्रणय देखील आता इकडे सर्व ड्रॉप करतो आहे. सामान वगैरे कोणाकोणाचे आहे. तर तुम्हाला जर या बसने प्रवास करायचा असेल तर नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सीट बुक करा. तर चला, आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.